जालन्यामध्ये आज अमित देशमुख यांची महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली आहे। या सभेमध्ये अमित देशमुख यांचं भाषण सुरू असतानाच एक काँग्रेस कार्यकर्ता त्यांना आय लव्ह यू म्हणाला। यावेळी अमित देशमुख यांनीही त्याला आय लव्ह यू टू असं म्हणत रिप्लाय दिलाय। दरम्यान हा प्रकार घडल्यानंतर अमित देशमुख भाषणातील मुद्दा विसरून गेले आणि प्रेमात सगळं काही विसरून जातं असं म्हणाले आणि त्याचमुळे भर सभेत एकच हशा पिकलाय। मराठवाड़ा में कौन है सीनियर तुम्हारे आई लव यू टू। जालना है। बघा विसरलो मी कुठं होतो प्रेमात चढल्यावर असंच होतं।